हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं. पहिलं तर भाऊ बहिणींना 2 दिवसात व्हिडिओ काढते तर तुमचं मी मनापासून धन्यवाद म्हणते. तर कशासाठी जरा माझा बर्थडे तुम्हाला सांगते, 20 तारखेला माझा बर्थडे झाला. तर जे माझे काय भाऊ बहीण राहिलेले आहेत का नाही, त्यांच्या मला अजून पण कमेंट येतात, अजून पण मला विश करतात. तर खरंच मी मनापासून तुमचं आभारी मानते बरं का भाऊ बहिणींनो. तुम्ही मला विश केलं बर्थडेचं आणि चांगला चांगला आशीर्वाद पण दिला मला, त्याबद्दल खरंच मनपूर्वक आभारी आहे मी तुमचे. धन्यवाद. तर काय ताईचं असं बी म्हणणं होतं की तू स्वतः तोंडानं सांगते तुझा बर्थडे आहे म्हणल्यानंतर विश तर तुला करणारच की. तर आता मी सांगितलं नाही तर कसं माहिती पडणार आहे माझ्या भाऊ बहिणीला तरी माझा बर्थडे आहे म्हणून, तर मला सांगावंच लागलं. आणि कसं आहे माहितीये का, वाईट बोलत राहते ती, चांगलं बोलत राहते ती, पण आपल्या जन्माच्या दिवशी व वाढदिवसा दिवशी जर आपल्याला 4 शब्द चांगले बोलत्याल तर तेवढंच तुम्हाला सांगते आपल्याला आशीर्वाद. बरोबर आहे का नाही. तर भाऊ बहिणीनं काय तुम्हाला सांगायचंय, 2 दिवसात मी व्हिडिओ बनवती तर तुम्हाला धन्यवाद म्हणायचं सुद्धा राहून गेलं होतं माझ्याकडे. तर मी खरंच आधी तर मी पहिलं तुमचं व्हिडिओ चालू केल्या केल्या मी आधी तुमचं धन्यवाद म्हणते. मनापासून मी तुमचे आभारी आहे भाऊ बहिणींनो. ज्यांनी मला विश केलं त्यांचं पण मनापासून आभारी आहे मी, आणि ज्यांनी मला विश नाही केलं त्यांचं पण मी आभारी आहे. तर तब्येत तर माझी बरोबर नाही. त्या तब्येतीचं मला आहे ना, अक्षरशः तुम्हाला सांगते मलाच वैताग यायला लागले माझे. मला असं ते म्हणतात का नाही, स्वतःची स्वतः राग यायला लागलाय. काय सांगायचं तुम्हाला, हाय बरं आहे. तर माय तर होतीच माझ्या मागं तर लागलाय दवाखाना. त्या गोळ्या येत्या माझ्या मी एवढ्या म्हणजे साधारणपणे हे माझं 2 महिना जर झालंय ना दवाखाना चालायला, त्याच्या ह्या गोळ्या घ्यायच्या. एवढ्या गोळ्या खाल्ल्या त्याने, ते पाय चमकत होतं त्याच्या ह्या गोळ्या आहेत. पाय काय चमकायचं राहिलं नाही. प्रत्येक दवाखान्यातल्या अक्षरशः मला आहे ना वैताग आला, वैताग गोळ्या खाऊन खाऊन. माझ्या शरीरावरती सुद्धा त्याचं इन्फेक्शन व्हायला लागलं, माझ्या पूर्ण शरीरावरती आहे ना असं. आता हे दिसणार नाही बरं का व्हिडिओमध्ये, पण अशा बारक्या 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 फुटकुळ्या यायला लागल्या. तर असं पूर्ण इन्फेक्शन झालंय माझ्या शरीरावरती सुद्धा ह्या गोळ्या खाऊन. प्रत्येक डॉक्टर आहे ना आपापलं जी ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट घेते ती, आणि त्याच्यानुसार मला गोळ्या देतात. तर ही एवढ्या पद्धतीच्या गोळ्या आहेत त्या बघा. किती प्रकारच्या गोळ्या आहेत ह्या, लय प्रकारच्या गोळ्या आहेत त्या. सरकारी दवाखान्यातल्या वेगळ्याच आहेत त्या, खाजगी दवाखान्यातल्या वेगळ्याच आहेत त्या. ह्या गोळ्याच्या चिठ्ठ्या, हे गोळ्यांच्या चिठ्ठ्या खाऊन खाऊन मला वैताग आला. तर मी तर होती दुकान करीन घरात. माझं जाऊ दे तर 12 महिने 8 टाका दुखणं राहते काय काय माहिती आता माझी, मलाच काय कळणार नाही. त्या दुखण्यानं मला नको नको माझ्या कामावरती सुद्धा माझं लक्ष नाही भावा बहिणीनं. काय सांगायचं तुम्हाला, कामावरती जर गेली, कामावर मी धडा करून जाते, कामावर जर मी गेली तर दिवसभर तुम्हाला सांगते तर कपड्याच्या दुकानामध्ये उभा राहावं लागतं, आणि जास्त अशी धावपळ होती. धावपळ झाल्यानंतर ना आणि असं उभा राहून काम, परत असं पार्सल ही फोडायचे म्हणलं, त्याला लेबर ही जर करायचं म्हणलं तर बसून दिवसभर ते काय काय टायमाला असतं. तर पूर्ण माझं पाय सुचतात. म्हणजे एकच पाय सुचतो जास्त माझा, हा जे पाय आहे जो माझा पाय असं चमकत होता ना, म्हणजे असं चमका मारत होता आणि तो पाय माझा जास्त सुचतो. त्यामुळे त्या कामावरती सुद्धा लक्ष नाही, तब्येतच नाही बरोबर, तर काय काम तरी करू मला, जे मला असं कळलं नाही. तरी पण मी त्यात उठून तुम्हाला सांगते, काय झोपून तर किती दिवस राहणार आहे असा विषय होतो ना. आणि आता काय ती आरशी का काय उठली तुम्हाला सांगते, ह्या 8 दिवसात काय होतंय माझं, फक्त हे डोकं आहे ना माझं, डोकं पूर्ण गरम होतंय. असं गरम होतंय ना सांगता सोय नाही, एवढं गरम होतंय, जी दुखायला जी चालू होतंय डोकं. दिवस उगवल्यापासून जी डोकं माझं दुखतंय, ते दिवस मावळेपर्यंत माझं डोकं दुखतंय. अक्षरशः ती झेंडूबाम आणि पायाच्या टोप्या, पायाचं इन्फेक्शन तर एवढं ती होतंय ना बेकार, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर एवढं करून तुम्हाला सांगते, जाऊ द्या मुर्द्या म्हणलं काहीतरी करावं. तर ही साडी आहे त्या, ही साड्या मी कशासाठी काढल्या त्या, ही माझ्या जुन्या साड्या आहेत त्या, कामावरती मी घालून जाते ना. तर ही जी लेन्स असतात ना, ह्या लेन्सला तुम्हाला सांगते मोठ्या टिपा नसत्या त्या. म्हणजे मोठ्या टिपा असतात त्या, बारक्या टिपा असतात. त्यामुळे ही लेस जी आहे ना, ही लेस सारखी मग अशी उदासते. त्यामुळे एवढ्या 4-5 साड्या त्याच्या लेस अशा निघलेल्या आहेत. तर म्हणलं मशनीवरती आपण टिप मारून घ्यावावं म्हणजे उसवणार नाही.
कारण की ज्या साडीला लेस असते ते साडीची जर लेस निघली ना तर मग ती नाही व्यवस्थित दिसत. त्यामुळं म्हणलं की हे करावं, टिपा मारून घ्याव्या. त्यात तुमचं दाजी पण आज घरीच होतं, भाऊ बहिणी त्यांची पण तब्येत बरोबर नाही. ती पण सकाळी दवाखान्यात आल्या ते जाऊन इंजेक्शन देतं ना तुम्हाला, इंजेक्शन गोळ्या दिल्या त्यांना दिल्या त्या. तर मोटर जोडायची होती मला, मशीनवरती बसायची होती. मोटरचा जे आवाज झाला भडाक दिसणं तुम्हाला सांगते बोर्डा. आम्ही असं दोघं भिलू ना काय सांगायचं. बरं मी ती एकटीच नाही तर मी तुमचं दाजी कामाला गेलं मी एकटीच घरी असते. काल परवा दिवशी मी ह्या गोष्टी नाही त्या केल्या नाही. तुमचं दाजी होतं म्हणून मी वाचली असं म्हणायचं थोडक्यात. पिन सगळी हे झाली तुम्हाला कशी झाली तुम्हाला दाखवते. भाड दिसणं लय मोठ्यानं वाजले हो का, सगळी अशी पिन चिरली ती. पार्किंग झालं, पार्किंग जाळ निघाला, जाळ. तुम्हाला नीट दाखवते पिन म्हणजे सगळी अशी फुटली, पिन फुटली ती. ही जी दिसते हो का, ही जी पिन आहे ना फुटली, अशा प्रकारे झालं बघा तिचं. त्यातनं जाळ झाला, जाळ पार्किंग झालं, जाळ झाला, जाळ निघाला, मोठा जाळ निघाला. जळाली पण बरं का ही पिन, फुटलंच ती, फुटून जाळ निघाला. लय मोठा आवाज. कारण की मी तर बसली होती खुर्चीवरती, तुमच्या दाजी जोडत होता ना, त्यांना म्हणलं एवढं हे जोडून द्या म्हणलं मला. म्हणलं मी टिपा मारते. तुमचं दाजी जोडत होतं, मी जाळ निघलेलं काय मी बघितलं नाही बरं का. पण तुम्हाला सांगते पिन फुटली, फाड दिसणं आवाज आला. तेव्हा मी म्हणलं की अहो काय झालं, तर हे म्हणलं की अगं जाळ निघला पिन फुटून. तर म्हणलं की राहू द्या मरू द्या म्हणलं ते तसंच. मग ते हाय असं ठेवलं. काय सांगायचं तुम्हाला, म्हणलं ते साड्याच राहू द्या तिकडे टिपा मारायच्या. म्हणजे मला तर ती एवढा मोठा म्हणजे असं ते आवाज आला ना, इतकी मी भिली ना. म्हणलं येऊ काय झालं, लय मोठा म्हणजे असं धक्का बसल्यासारखं मला झालं. म्हणलं येऊ काय झालं. त्यात मी तुमच्या दाजीला म्हणजे ती काय झालं ते जवळ ते म्हणलं तिकडं. म्हणलं तुम्हाला काय झालंय का, तुमच्या म्हणजे त्यांना मी बघितलं की काय झालंय का, पण नाही तुम्हाला काय झालं ना काय ना. कारण की ती पिन जोडत होतं ती ती तेवढं हुशारीनं करते तर काम. तुम्हाला सांगते आधी ती बोर्डाचं बटन आहे ना, बोर्डाचं बटन त्यांनी बंद केलं होतं आणि बंद करून त्यात पिन त्यांनी म्हणजे लावली होती. बंद करून ती पिन लावली आणि परत त्यांनी असं बटन चालू केलं तर फडदिस ना असा आवाज आला त्या पिनचा. काय झालं काय नाही बाबा, देव जाणं. म्हणलं मरू दे तिकडं, ते काहीतरी कुटाणा म्हणलं होऊन बसायचं उगच आहे का नाही. त्यामुळे ठेवलं आहे असंच. आणि गोळ्या तुम्हाला सांगते, हे गोळ्या तर खाऊन खाऊन नको नको झालेलं आहे मला. पायाचं इन्फेक्शन बी तुम्हाला दाखवते माझ्या कसं झालंय ते. पायाचं इन्फेक्शन असं झालंय ते वाढतच चाललंय. आणि इतकं त्याचं तर होते ना, खाच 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 नसते, फुलतंय ही सगळं. इथं पण मोठा लट चट्टा आलाय हो का, दिसलं का हे तुम्हाला हो का. डॉक्टरला विचारलं तर ते म्हणतात काय काय पडलं, पाली पडते ते. डॉक्टर म्हणलं की मला फंगल इन्फेक्शन आहे. कशाचं फंगल इन्फेक्शन, टुपा सगळ्या संपल्या भाऊ बहिणीनं माझ्या, वापरून वापरून पण काय त्याला फरक पडाना झाला. खाजवायला लागले असं खजावतंय ना, बेमापच खजावतंय. तर जाऊ दे, आपल्या स्वामींची कृपा. आपण थोडक्यात म्हणजे एवढं काय नाही बरं का झालं. तू कोणत्या बोर्डाला लावली होती पिन, ते पिनाचाच फक्त पण असं आवाज असा आला ना फाड दिसणं की मग लगेच ती बटन बंद केलं. बटन म्हणजे कसं बंद केलं, डायरेक्ट हाताने नका बरं बटन बंद करू म्हणलं तुमच्या दाजीला. बघा तिकडे लाकूड ठेवलेलं आहे, लाकडाने घ्या म्हणलं बटन बंद करून. मग केलं पण नाही काय बोर्डाला ह्याला. पिन फुटली, पिन कशी काय फुटली काय कळलंच नाही. त्याला असू दे. तुमचं जेवण झालं का. अयो, ती म्हणाय की देव तारे त्याला कोण मारे, हे का नाही भाऊ बहिणींना, अशा काही गोष्टी असते त्या. तर इकडून फरसाण्याचं कालवण बनवलंय मी. सकाळची गवारीची शेंग आहे,
म्हणलं काहीतरी बनवावं. तरी फरसाण्याचं ठेवलं होतं कालवण मी करायला. झालंय फरसाण्याचं कालवण आपलं झटकेपट होणार आहे. तर तुमचं काय आहे आजचं बेत ही पण सांगा मला. तर असू द्या, मी अजून एकदा बरं का भाऊ बहिणी तुम्हाला मी मनापासून धन्यवाद म्हणते. कारण की माझ्या भाऊ बहिणीने वेळात वेळ काढून मला बड्डे विश केला. आणि खरंच मला भरपूर भाऊ बहिणीने माझ्या बड्डे विश केलेला होता. आणि त्यांना धन्यवाद म्हणायचं राहूनच गेलं. कसं राहून गेलं, कारण की माझं व्हिडिओच नाही तर ह्या माझं डोकं एवढं दुखतंय ना, दिवस उगवल्यापासून जे डोकं दुखतंय ना, दिवस मावळेपर्यंत डोकं दुखतंय माझं. आरशी उठली का काय ते म्हणतात काय कळलं नाही, अशा प्रकारे डोकं दुखतं. त्यामुळे मला असं जास्त हीच करू वाटायला, त्यामुळे व्हिडिओ पण नाही मी बनवत आहे. पण असं ते जसं वेळ भेटत असेल तसं मी व्हिडिओ नक्कीच बनवेन. तर ह्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटा आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय बाय.